जय शिवराय. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या याने ग्राफिक्स या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा फुल खतरनाक झालेला आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. ते पासवर्ड बघून तुम्ही अगदी सहजरित्या मटेरियल डाउनलोड करू शकता. तर काही अडचण आल्यास तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टाग्राम ID ची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन बॅनर शिकण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.